इथं सोपा बनवण्यासाठी तुम्हाला करावं काय लागेल पहिले पाहून घेऊया. इथं जस्ट क्लिक ऑन अ चॅम्पर बॉक्स आणि माऊसचं लेफ्ट बटन होल्ड करून ठेवायचं आणि जस्ट थोडी साईज घ्यायची इथं आणि बटन सोडायचं आणि परत अप साईडला घ्यायचं, अप साईडला. त्यामुळे हा बटन ऍक्टिव्हच राहील. तुम्हाला थोडंसं अप साईडला घेतल्याच्या नंतर एकदा क्लिक करायचं आणि परत सोडायचं आणि परत काय करायचं, थोडं मध्ये घ्यायचं पहा मॉडिफाय मध्ये आणि याची लेंथ डिफाईन करायची. आपल्याला लेंथ किती हवी आहे ते टाकायची इथं. ठीक आहे, नियर अबाउट एवढी हवी आहे. मला विड्थ किती हवी आहे हे टाकायचे इथं आणि यामध्ये इथं हाईट किती हवी आहे ही टाकायचं आणि यामध्ये इथं झूम ऑल एक्सटेंड वर क्लिक करायचं आणि इथं त्याचे फिलेट टाकायचं. पहा आहे का फिलेट दिसते तुम्हाला? आहे. मला ह्या टाईपची एवढी फिलेट घेतली आणि थोडी हाईट कमी घेतली किंवा इथं ठीक आहे, एवढी ठीक आहे ना. आता यालाच वर घ्यायचं असेल तर फ्रंट व्ह्यू मधून शिफ्ट होल्ड करून वर घेतोय पहा. पण याची जी इन्स्टंट न घेता फक्त कॉपीच घेतो कारण की मी याची हाईट थोडी कमी करणार आहो. पहा आहे का, हाईट कमी केली इथं. एवढं झाल्याच्या नंतर याचीच आपण एक रोटेट कॉपी करणार आहोत. पहा टॉप व्ह्यू न तर एकच ऑब्जेक्ट दिसेल, लेफ्ट साइड व्ह्यू न डबल दिसेल, फ्रंट साइड न डबल दिसेल आणि तुमच्या प्रोस्पेक्टिव्ह व्ह्यू मध्ये तर ऑलच दिसेल. तर आता याला सिलेक्ट करायचंय तुम्ही आणि रोटेट वर जायचं आहे आणि टॉप व्ह्यू मधून काय करायचं, रोटेट. पण इथं रोटेट करत असताना पहा मध्ये ग्रीन येलो लाईन येते, त्या लाईनला पहिले शिफ्ट होल्ड करायचं आणि नंतरच क्लिक करून असं रोटेट करायचं. पहा आहे का. पण आपण रोटेट करताना इथं स्टॉप नाही होत, म्हणजेच त्याची अँगल स्टॉप नाही होत. तर तो अँगल स्टॉप झाला पाहिजे. मी इथं स्केप दाबतोय एकदा आणि इथं जातोय. आता अँगल स्नॅपला तुम्ही असं पण ऍक्टिव्ह करू शकता कुठल्याही पोझिशन मध्ये. कीबोर्डवर ए प्रेस करायचं, ए. ठीक आहे, होतंय. कीबोर्डवर ए प्रेस केल्याने अँगल ऍक्टिव्ह होते. पहिले शिफ्ट होल्ड केला आपण इथं आणि डायरेक्टली अँगल ना पहा. आता डॉट सुईच्या काट्यासारखं इथं डॉट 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 दिसते पहा, म्हणजे थांबून समोर होतं पहा आणि इथं ओके करायचं आणि परत मूव टूलवर जायचं आणि याला ह्या साईडला सापवायचं. आहे का. कॉपी केल्याच्या नंतर मी याची काय करतो, इथं हाईट थोडी कमी करतोय आणि इथं लेंथ थोडी मात्र वाढवतो. एक मिनिट, लेंथ पण तेवढीच ठेवतो, हाईट मात्र थोडी वाढवतो. पहा आहे, वाढली थोडी हाईट आणि याला परत थोडंसं जवळ घेतोय पहा, असं आलं आणि शिफ्ट होल्ड करून या साईडला घेतोय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या साईडला घेते वेळेस तुम्हाला इन्स्टंट जरूर घ्यायचं आहे. का, कारण की फ्युचरमध्ये जर एकाची साईज मी कमी केली तर बाकीच्याची एकाची साईज प्लस मायनस केली तर बाकीच्याची होऊन जातं पहा. ओके, तर ह्या टाईपचा आपण एक पार्ट बनवलेला आहे. आता पाठीमागचा सुद्धा बनवायचा आहे. हाच तुम्हाला रोटेट करायचा आहे. आता इथं रोटेट करण्यासाठी परत रोटेटसाठी शॉर्टकट की ई आहे आणि इथं शिफ्ट होल्ड करायचं. पहिले अँगल तर ऍक्टिव्हच आहे, शिफ्ट होल्ड करायचं आणि या टाईपचं घ्यायचं आहे का. मी टॉप व्ह्यूनच याला मागे घेतोय असं आहे आणि फ्रंट साइड व्ह्यूने त्याला वर घेतोय. पहा या टाईप आहे का. ह्या टाईपची चेअर आपली तयार झाली पहा. आणि याला इथं पिक टूल फ्रंट साइडला जाऊन आपण वर पण घेऊ शकतो किंवा याला असं पण करू शकतो की यामध्ये थोडंसं याला रोटेट पण करू शकतो मागच्या साइडला, म्हणजे असा स्लिप पोझिशन मध्ये थोडा असला पाहिजे. आहे का, आहे. आणि थोडंसं खाली पण घेतोय, डब्ल्यू प्रेस केलंय थोडं खाली. ओके, तर ह्या टाईपचा आपला सर्व वर्क इथं तयार झालेला आहे पहा. आहे. एवढं झाल्याच्या नंतर तुम्हाला हा जो ऑब्जेक्ट आहे याला शिफ्ट होल्ड करून साईडला ठेवायचा पहा. सगळ्यांना सिलेक्ट करायचे याच्या सगळ्यांना आणि शिफ्ट होल्ड करून साईडला ठेवायचं असं. अँड देन काय करायचं, इथं इन्स्टंट न घेता कॉपी करायचं कारण की इथं आपण वेगळा ऑब्जेक्ट बनवणार आहोत. इथं डिलीट करतोय मी आणि हा जो मेन बेस आहे त्याचा साईडचा लेग सोडून शिफ्ट होल्ड करून पहा झूम करतो याला. पण याला मोठं करण्यासाठी पहा इथे एक टूल आहे पहा, टॉगल टूल. मोठं केलंय, जस्ट सिलेक्ट आणि काय शिफ्ट होल्ड करून हा जो मधला बेस आहे त्याला आपण साईडला घेतलाय थोडा आला आणि इन्स्टंट म्हटलाय. आणि किती घेऊया आपण, 4. अँड देन ओके. किती झाल्यात, 1 2 3 4. सोफा 4चा असेल तर 4चाच घ्या. आहे 3चा सोफा पाहिजे, 3 सीट कॅपॅसिटीचा, तर अजून एक डिलीट करा. आता पहा हा जो बेस आहे याला शिफ्ट होल्ड करून या साईडला घेतोय आपण पहा आणि त्याचा बेस तुम्ही अशी याची लेंथ पण वाढवू शकता पहा. अशी मोठी असतो कधी कधी मागच्या साईडनं आणि समोरच्या साईडनं पण थोडासा तो सोफा इथं समोर आलेला असतो थोडा. आहे का, तर शिफ्ट होल्ड करून या साईडला घ्यायचं आणि इथं ठेवून द्यायचं. पण कॉपी करताना इन्स्टंट ठेवा, होऊन जाते. कीबोर्डवर अल्ट डब्ल्यू किंवा इथं टॉगलवर क्लिक करा पहा, सर्व सोफा इथं येऊन जाते पहा. दोन्ही पद्धतीचे मी सोपे सांगितले तुम्हाला. आणि याला सिलेक्ट करून तुम्हाला इथं जायचंय ग्रुपमध्ये आणि ग्रुप करायचं आहे आणि ओके. आणि पहिल्या याला सिलेक्ट करून तुम्हाला परत ग्रुपवर जाऊन ग्रुप करायचा आहे. तुम्हाला याला ह्या साईडला घ्यायचं असेल तर ह्या साईडला घ्या, इथं आहे इथं. पण पहा एका पाठोपाठ सोपा नसेल. हा सोप्याची पोझिशन अशी राहील की त्या साईडला तोंड राहील याचं, ह्या सोप्याचं.
तर मग इथे काय करायचंय तुम्हाला, इथं एक टूल आहे ज्याचं नाव मिरर आहे पहा. या मिररवर जसं तुम्ही क्लिक करणार तसं तुम्हाला या दोन व्ह्यू मध्ये दिसेल की कुठल्या पद्धतीचं इथं मिरर हवंय तुम्हाला. आहे का? झालं. कुठल्या ऍक्सेस मध्ये? वाय ऍक्सेस मध्ये. आणि काय करायचं? ओके. झालं का? इथं कीबोर्डवर अल्ट प्रेस करून याला फिरवायचं. पण आता इथं सेंटर टेबल होता आपला, तो टेबल आणण्यासाठी कीबोर्डवर राईट क्लिक करायचं आणि अनहाईड ऑल करायचं. या आधीच्या लेक्चरमध्ये बनवलेला टेबल सुद्धा येऊन जाईल. सेंटर मध्ये घ्यायचा असेल तर तुम्ही तसं पण घेऊ शकता. पहा, याची ग्रुप केलेली असल्यामुळं कसं. आणि अनग्रुप करण्यासाठी ग्रुपमध्ये जाऊन इथं अनग्रुप करू शकता तुम्ही, जर तुम्हाला काही असं वाटलं तर. ठीक आहे. आता याच्या खाली प्लेनर सुद्धा घेऊया. इथे जाऊया आणि एक्सटेंडेड मध्ये नाही, कशामध्ये आहे? स्टँडर्ड पॅरामीटर्स मध्ये जायचं आणि प्लेनर घ्यायचा आणि इथं छोटासा एक प्लेनर घेऊन टाकायचा. पहा, आला का? प्लेनर घेतल्याच्या नंतर आपल्याला इथं दिसेल पहा कशा पद्धतीनं आपण एक हे बनवलेलं आहे. पहा, खाली गेलेलं आहे पहा थोडंसं आपलं, कारण प्लेनरच्या खाली आलेले आहेत सगळे ऑब्जेक्ट. मी या सर्वांना सिलेक्ट करतो, ऑब्जेक्टला, प्लेनरला नाही. प्लेनर वर ठेवायचं असतं आपल्याला. तर ह्या टाईपचा आपण सर्व ज्या गोष्टी आहेत त्या प्लेनर वर आल्यात पहा, एकदम कट टू कट टच केल्यात. आहे का? कीबोर्डवर अल्ट डब्ल्यू प्रेस केलंय आणि ह्या टेबलला खाली घेतलाय पहा. आला. आणि परत कीबोर्डवर अल्ट डब्ल्यू प्रेस केलाय. ह्या टाईपचं सगळं व्ह्यू झालेलं आहे. जर काही तुम्हाला समजलं नसेल तर कमेंटमध्ये टाका आणि आवडला असेल लेक्चर तर लाईक करा. आणि तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असेल तर तुम्ही सबस्क्राईब करू शकता. समोरचे जे प्लेलिस्ट मधले व्हिडिओ आहे ते तुम्ही बेसिकचे नक्कीच पहा. काही क्वेश्चन तुमचे असेल तर कमेंट्स तुम्ही करू शकता.